राज्यात दूध 2 रुपयांनी महागलं. उन्हाळ्यामुळे संकलनामध्ये झालेली घट आणि वाढत्या मागणीमुळे दरवाढीचा निर्णय. सोने आणि चांदीच्या दरात मोठी वाढ. सोनं प्रतितोळा 1339 तर चांदी 2575 रुपयांनी महागली. फळपीक विमा योजनेमध्ये 23% अर्ज बनावट. सर्वाधिक बोगस अर्ज जालना जिल्ह्यात. अर्ज बाद केल्यामुळे सरकारची 13,60,00,000 रुपये वाचले. 24 आणि 25 मार्चला बँक कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप. बँक कर्मचारी संघटना आणि भारतीय बँक महासंघ यांच्यातील चर्चा निष्फळ झाल्यामुळे संपावर ठाम. राज्यात उन्हाचा चटका. ब्रह्मपुरीचं तापमान 42°C. विदर्भात आजही उष्णतेच्या लाटेचा इशारा. काळजी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन.